समीर भाई थोड़ा बहुत थोड़ा सा समीर अरे मी कुठे हो यार प्रश्नोत्तरासाठी नाही आलं आज आता राज्यपाल महोदयांशी जे विषय होता लोकांना येत असलेल्या वीज बिलासंदर्भात आणि या वीज बिलाचा विषय गेले काही दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र सैनिक प्रत्येक ठिकाणी आंदोलन करत आहेत मग ते अदानी ग्रुपचे लोक असतील किंवा अजून ग्रुपचे लोक असतील सर्वजण येऊन भेटून गेले. ते भेटल्यानंतर ते म्हणाले की आम्हाला आम्ही वीज बिलं जी आहेत ती आम्ही कमी करू शकतो परंतु NERC यांनी आम्हाला मान्य करली पाहिजे. आमचं पक्षाचं एक शिष्टमंडळ जाऊन बाळगावकर सजेसाई आमचे शिरसाव वगैरे सर्व जाऊन NERC लोकांना भेटून आले. त्यांच्याकडनं लेखी स्वरूपामध्ये आमच्याकडे त्यांचं पत्र आलं त्यावेळेला आणि NERC असं म्हणणं आहे की त्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या या वीज बिलं कमी करण्यासंदर्भात निर्णय करू शकतात. आमचं काही त्यांच्यावरती गडबड नाही. म्हणजे एका बाजूला या कंपन्या NERC नाव सांगतात NERC सांगतं की आमचं काही गडबड नाही आहे ते त्यांचा निर्णय करू शकतात. काय नितीन राऊत ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्याशी बोलणं झालं ते बोलले की हा विषय आमच्याकडे आता लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर निर्णय करू परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर निर्णय होत नाही आहे. राज्यपालांशी बोलल्यानंतर राज्यपाल म्हणाले की पवारसाहेबांशी एकदा तुम्ही बोलून घ्या की पवारसाहेबांशी पण या विषयामध्ये बोलणार आहे. परंतु हा विषय मला असं वाटतं राज्य सरकारला माहिती आहे की लोकांना जिथे 2000 रुपये बिल येत होतं तिकडे 10-10 हजार रुपये बिल येत आहे ज्यांना 5000 येत होतं त्यांना 25000 येत आहे हे जर राज्य सरकारला माहिती आहे तर मग कशामध्ये अडकलं हे प्रकरण मला अजूनपर्यंत समजलं नाही. जर कंपन्या तयार आहेत NERC तयार आहे सगळे जर तयार आहेत मग राज्य सरकार अडले कशावरती हे मला अजूनपर्यंत कळलं नाही. मला पाहिजे आणि त्याच्यासाठीचं म्हणून पहिलं निवेदन आम्ही आत्ता राज्यपालांनी दिलेलं आहे. मी पवारसाहेबांशी फोनवरती बोलून किंवा प्रत्यक्ष त्याला भेटून बोलून वेळ पडली तर मुख्यमंत्र्यांना भेटून परंतु मला असं वाटतं हा विषय त्याला माहिती आहे. अर्थात त्यांना कुठची गोष्ट सांगितल्यानंतर ते म्हणतात की याच्यावरती काम चालू आहे परंतु ते काम चालू आहे पण त्याच्यावरती निर्णय होत नाही आहे. लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि लोकांना आज गेले 7-8 महिने लोकांचे अनेकांचे रोजगार गेले आहेत अनेकांचं काम नाही आहे घरी पैसे येत नाही आहेत आणि असे सगळे विषय असताना त्याच्यात तुमची बिलं ही 5-6-8 पट येत आहेत कुठून लोकं भरणार आहेत आणि मग उद्या भरली नाहीत की मग तुमची वीज कट होणार वगैरे. एका छोट्या एवढ्याशा निर्णयासाठी म्हणून जर समजा इतके दिवस लागत असतील तर त्याला काय अर्थ आहे. आणि एकूण लोकांची भावना लक्षात घेता लवकरात लवकर सरकारने या प्रकारचा निर्णय 1-2 दिवसात घ्यावा अशी माझी जरा विनंती आहे. मी पुढे त्यांच्याशी या विषयामध्ये बोलूनच परंतु राज्यपालांना मी हा विषय घातला तेही बोलणार आहे. परंतु सध्या सरकारचं आणि राज्यपालांचं फारच सख्य असल्यामुळे पुढे किती हा विषय जाईल मला कल्पना नाही. परंतु तरी राज्यपाल राज्याचे प्रमुख म्हणून ते सरकारसमोर ही गोष्ट मांडतील अशी अपेक्षा आहे. मला लवकरात लवकर निर्णय होईल आणि लोकांना या गोष्टीचं समाधान मिळेल. सगळंच अडकलंय ना हो. मुलांच्या 11वीचे प्रवेश अडकलेले आहेत. रेल्वे सुरू होत नाही आहे महिलांसाठी सुरू केली आहे बाकीजणांसाठी सुरू होत नाही आहे. मला हे काय कशासाठी कुंतत तेच मला कळलं नाही. हे कुंतत कुंतत असं सरकार नाही चालत. रस्त्यावरती तुम्हाला सगळ्या ठिकाणी ट्रॅफिक दिसतोय मग रेल्वे चालू नाही आहे रेस्टॉरंट सुरू झाली मंदिरं सुरू नाही आहेत उघडली नाही आहे. काय धरसोडपणा काय चालू आहे मला अजूनपर्यंत कळलं नाही. या बाबतीत मला असं वाटतं एकदा सरकारने सगळ्या गोष्टींचा नीट विचार करून लोकांना एकदा काय ते नीट सांगावं की बाबा काय होणार आहे आणि कधी होणार आहे. विषय खूप आहेत रे बाबा कळलं का. विषय खूप आहेत फक्त सरकारने निर्णय तर घ्यायला पाहिजेत ना.
ही 100 विषय तुमच्या समोर आता मांडले, परंतु त्याला काय अर्थ नाही ना या गोष्टीला. प्रश्न तर प्रश्नांची कमतरता नाही आहे आपल्याकडे, निर्णयाची कमतरता आहे. निर्णय लवकरात लवकर व्हावे ही इच्छा. म्हणून दूध दरवाढ त्यांना मिळावी हा एक विषय होता. आणि वाढीव दिलं जी लोकांना येतात साहेबांनी दोन विषयांवरती चर्चा सगळी झाली. पण या विजेच्या मुद्द्यासंदर्भात राज्यपालांनी काय सांगितलं आहे भेट घेणार आहे मुख्यमंत्र्यांची? राज्यपालांनी सांगितले की पवार साहेबांशी बोलतो, राज्य सरकारशी बोलतो, राज्याचे ऊर्जा मंत्री आणि सचिव यांच्याशी बोलून काय मार्ग काढणार. सर मायक्रो फायनान्स कंपन्या ज्या आहेत त्यांचा